नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे तुमचा अभ्यास मित्र श्रीराम अंधारे फ्रॉम सायन्स अकॅडमी दौंड. चला आत्मविश्वासातून यशाकडे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण इयत्ता 12वी फिजिक्सचा पहिला चॅप्टर रोटेशनल डायनामिक्स याचा पुढील भाग अभ्यासतोय. मित्रहो, आज आपण अभ्यासतोय एक्सप्रेशन फॉर अँगल ऑफ बँकिंग अँड एक्सप्रेशन फॉर मॅक्सिमम सेफ्टी स्पीड ऑफ अ व्हेइकल अलॉंग बँक्ड कर्व्ड रोड. तर मित्र हो, सुरुवातीला आपण कन्सिडर करूया की एम इतकं मास असणारी एक व्हेइकल आहे आणि ही व्हेइकल एका बँक्ड कर्व्ड रोडच्या अलॉंग ट्रॅव्हल होते. मित्र हो, इथं हा जो रोड सरफेस आहे, ह्या रोड सरफेसच्या कर्वेचरची जी रेडियस आहे ते आपण आर कन्सिडर करूया. तर ती व्हेइकल ही ह्या बँक्ड कर्व्ड रोडच्या अलॉंग व्ही एवढ्या वेलॉसिटीनं ट्रॅव्हल करते असं कन्सिडर करूया. मित्र हो, जर आपण ह्या रोडला थिटा एवढ्या अँगल मध्ये जर बँक केलेला आहे असं जर कन्सिडर केलं तर मित्रांनो, ऍट एनी पोझिशन ऑफ द व्हेइकल देअर मस्ट बी थ्री फोर्सेस ऍक्टिंग ऑन द व्हेइकल. वन ऑफ द फोर्स इज वेट ऑफ द व्हेइकल इन डाउनवर्ड डायरेक्शन, अनदर फोर्स इज नॉर्मल रिएक्शन and third force is force of friction. Okay, but in this situation we are going to ignore force of friction. आपण ह्या सिच्युएशन मध्ये फोर्स ऑफ फ्रिक्शनला काय करतोय, इग्नोर करतो आहोत. तसेच इतर जे नॉन कॉन्झर्वेटिव्ह फोर्स आहेत जसं की एअर, यांना देखील आपण इथं काय करतोय, इग्नोर करतोय. मग मित्र हो, अशा वेळेला ह्या व्हेइकल वरती ऍक्ट होणारे केवळ किती फोर्सेस उरले? दोन फोर्सेस. एक म्हणजे डाउनवर्ड डायरेक्शन न वेट आणि दुसरा नॉर्मल रिएक्शन. बरोबर आहे. तर सुरुवातीला आपण हे दोन्ही फोर्सेस जे आहेत ते काय करूया, या फिगर मध्ये ड्रॉ करूयात. मित्र हो, इथं डाउनवर्ड डायरेक्शन न जो फोर्स ऍक्ट झालेला असेल तो असेल आपला वेट ऑफ द व्हेइकल, त्याला आपण म्हणूयात mg. ओके. आणि मित्र हो, जो दुसरा फोर्स जो असेल तो असेल नॉर्मल रिएक्शन, जो रोड सरफेसला कसा असेल, परपेंडिक्युलर. तर मित्र हो, रोड सरफेसला परपेंडिक्युलर असा हा नॉर्मल रिएक्शन, याला सुद्धा आपण सेंटर ऑफ मास जे आहे व्हेइकलचं त्याच्यामधून ड्रॉ करूया. याला मी म्हटलं n. ओके. मित्र हो, इथं तुम्हाला दिसतंय की नॉर्मल रिएक्शन जे आहे ही वर्टिकलशी काहीतरी अँगल करून इन्क्लाइन झालेले आहे. कारण आपला रोड सरफेस जो आहे तो कसा आहे, बँक आहे. त्यामुळं इथला अँगल जेवढा थिटा असेल तेवढाच अँगल इथं देखील असला पाहिजे. त्यामुळे इथला अँगल देखील किती होईल मित्र हो, थिटा होईल. तर ही नॉर्मल रिएक्शन जी आहे मित्र हो, इन्क्लाइन झालेली असल्यामुळं ती दोन कंपोनंट मध्ये रिझॉल्व्ह होईल. त्यापैकी एक कंपोनंट असेल होरिझॉन्टल कंपोनंट, तर जो दुसरा कंपोनंट आहे तो आहे वर्टिकल कंपोनंट. ओके. मित्र हो, थिटाच्या अपोजिट साइड जी आहे ही, आपण नॉर्मल रिएक्शनला थोडं इन्क्रीज करूया. थिटाची अपोजिट साइड म्हणून हा होरिझॉन्टल कंपोनंट हा काय होईल, n sin थिटा होईल. तर इथं हा जो वर्टिकल कंपोनंट जो आहे तो किती होईल मित्र हो, n cos थिटा. ओके. म्हणजे n cos थिटा हा जो वर्टिकल कंपोनंट आहे हा कंपोनंट काय करेल, कारचं वेट बॅलन्स करेल. तर n sin थिटा हा जो कंपोनंट आहे तो कारवरती आउटवर्ड डायरेक्शन ऍक्ट होणारा जो आपला सेंट्रीफ्युगल फोर्स जो असतो ह्या सेंट्रीफ्युगल फोर्सला बॅलन्स करेल. ओके. देर आर टू फोर्सेस ऍक्टिंग ऑन द कार. ओके. ज्यांना आपण कन्सिडर करतोय. तिसरा फोर्स जो आहे तो सुद्धा ऍक्ट होतोय पण त्याला आपण इथं इग्नोर करतोय. देर आर टू फोर्सेस ऍक्टिंग ऑन दी कार. ओके. त्यापैकी पहिला जो फोर्स आहे तो म्हणजे वेट mg इन डाउनवर्ड डायरेक्शन. ओके. आणि जो दुसरा फोर्स आहे तो कुठचा आहे मित्र हो, सेकंड फोर्स जो आहे तो आहे नॉर्मल रिएक्शन, जी वर्टिकलची किती अँगल करून इन्क्लाइन झालेली आहे मित्रांनो, थिटा इतकी. नॉर्मल रिएक्शन इन्क्लाइंड at an angle theta with the vertical, at an angle theta with the
विथ दी वर्टिकल. ओके मित्र हो, ही नॉर्मल रिॲक्शन जी आहे ही किती कंपोनंट मध्ये रिझॉल्व्ह झाली? 2 कंपोनंट. नॉर्मल reaction N can be resolved into two mutually perpendicular components, perpendicular components. ओके, त्यापैकी पहिला जो कंपोनंट आहे तो आहे होरिझॉन्टल कंपोनंट. होरिझॉन्टल कंपोनंट जो आहे तो कुठला आहे मित्र हो? इथे दिसतोय आपल्याला n sin थीटा. ओके, आणि जो दुसरा कंपोनंट आहे तो आहे वर्टिकल कंपोनंट. आणि वर्टिकल कंपोनंट कुठचा आहे मित्रांनो? n cos थीटा. ओके मित्र हो, हा जो होरिझॉन्टल कंपोनंट आहे तो कोणाला बॅलन्स करतोय? सेंट्रीफ्युगल फोर्सला. ओके, होरिझॉन्टल कंपोनंट n sin theta balances centrifugal force. Therefore, n sin theta is equals to mv square upon r. इक्वेशन फर्स्ट. ओके, आणि जो वर्टिकल कंपोनंट n cos थीटा आहे तो कोणाला बॅलन्स करतो मित्र हो? वेटला. वर्टिकल कंपोनंट n cos theta balances weight of the car. ओके, म्हणजे इथं n cos theta हा किती असला पाहिजे मित्रांनो? mg इतका असला पाहिजे. जर आपण इक्वेशन फर्स्टला इक्वेशन सेकंडने डिवाइड केलं, डिवाइडिंग इक्वेशन फर्स्ट बाय इक्वेशन सेकंड, तर काय मिळेल आपल्याला मित्र हो? पहा, n sin theta अपॉन n cos theta is equals to mv square upon r upon mg. जर सिमिलर टर्म कॅन्सल जर केल्या तर साइन अपॉन कॉस किती असेल मित्रांनो? टॅन. बरोबर आहे, आणि इकडे v स्क्वेअर अपॉन काय मिळेल? rg. म्हणजे टॅन थीटा इज इक्वल्स टू काय मिळेल आपल्याला? v स्क्वेअर. टॅन थीटा मिळेल v स्क्वेअर अपॉन rg इतका. ओके, टॅन थीटा किती मिळेल? v स्क्वेअर अपॉन rg. जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर आपण म्हणू शकतो देअरफॉर v स्क्वेअर इज इक्वल्स टू rg टॅन थीटा. बरोबर आहे, आणि मग आपल्याला v जो आहे हा किती मिळेल इथं? अंडर रूट ऑफ rg टॅन थीटा. मित्र हो, हे असेल मॅक्सिमम सेफ्टी स्पीड ऑफ व्हेइकल. ओके, तर हे जे इक्वेशन आहे या इक्वेशन वरून आपण अँगल ऑफ बँकिंग सुद्धा फाइंड आउट करू शकतो. ऑल्सो थीटा इज इक्वल्स टू टॅन इनव्हर्स ऑफ काय मिळेल? v स्क्वेअर अपॉन rg. ओके, तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्याला हे अँगल ऑफ बँकिंगचं, तर हे मॅक्सिमम सेफ्टी स्पीड ऑफ अ व्हेइकल और कार अलॉंग बँक्ड कर्व्ड रोड जे आहे याचं एक्सप्रेशन आपल्याला इथं मिळालेलं आहे. मित्र हो, जर आपण अँगल ऑफ बँकिंगच्या बाबतीत विचार केला तर अँगल ऑफ बँकिंग हा कशावरती डिपेंड आहे? तर मित्र हो, अँगल ऑफ बँकिंग एक तर वेलॉसिटी ऑफ व्हेइकल, 2 रेडियस ऑफ कर्वेचर, आणि 3 ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीवर डिपेंड आहे. तसंच मॅक्सिमम सेफ्टी स्पीड जो आहे तो रेडियस ऑफ कर्वेचर, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि अँगल ऑफ
बँकिंग वरती डिपेंड आहे.